नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मोरपंखाचे फायदे सांगणार आहे. मोरपंखाला पुरातन काळापासूनच फार महत्त्व दिलेले आहे. देवाचा राजा इंद्र हा मोरपंखाच्या आसनावरच बसतो व गणपतीचा भाऊ कार्तिकेय याची वाहन ही मोरच आहे. शिवाय श्रीकृष्णाच्या डोक्यावरही मोर असतो, हे आपल्याला माहीतच आहे. आज मी तुम्हाला मोरपंखाचे फायदे सांगणार आहे. आपल्या वास्तूमध्ये एक तरी मोरपंख जरूर ठेवावा. वास्तूमध्ये ज्या भागात मोरपंख असते तिथे सकारात्मकता येते व नकारात्मकता निघून जाते. घरात जर अशांतता असेल किंवा घरातल्या माणसांची सतत भांडणे होत असतील तर 7 मोरपंख एकत्र करून पूर्व भिंतीस लावावे, यानेही फायदा होतो. जर आजारपणावर मात करण्यासाठी मोरपंख आपल्या जवळ ठेवावे, यानेही आजारपण कमी होते. मुलांना अभ्यासात गोडी निर्माण व्हावी व मुलांना वाचलेले सगळं लक्षात राहावे, यासाठी मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये मोरपंख जरूर ठेवावा. ज्यांची 4 व्हीलर असेल त्यांनी ड्रायव्हिंग सीट समोर एक मोरपंख लावावे व ज्यांची 2 व्हीलर आहे त्यांनी चावीच्या गुच्छांना एक छोटंसं मोरपंख लावावे.